दृष्टी दिली सृष्टी पाहण्याचे भाग्य, दृष्टी दिली सृष्टी पाहण्याचे भाग्य, तेच आमुचे आईवडील, तेच आमुचे आईवडील. बालपणी मिरवत फिरलो, बालपणी मिरवत फिरलो, मी अमुकाचा मुलगा, मी तमुकाची मुलगी. अभिमानाने गात राहिलो त्यांच्या प्रेमाचे गोडवे, अभिमानाने गात राहिलो त्यांच्या प्रेमाचे गोडवे. जागोजागी त्यांना हृदयात घेऊन फिरलो व सांगत राहिलो, जागोजागी त्यांना हृदयात घेऊन फिरलो व सांगत राहिलो, तेच आमचे आईवडील, तेच आमचे आईवडील. आम्ही रुसलो काय, खेळताना पडलो काय, आम्ही रुसलो काय, खेळताना पडलो काय. भावंडाबरोबर लहानपणी भांडणं केली काय, भावंडाबरोबर लहानपणी भांडणं केली काय. खाऊ कमी मिळाला म्हणून राग केला काय, खाऊ कमी मिळाला म्हणून राग केला काय. वेळोवेळी आईवडिलांचा मार खाल्ला काय, वेळोवेळी आईवडिलांचा मार खाल्ला काय. शेवटी पदराच्या सावलीत प्रेमाने आम्हाला जवळ घेऊन मायेची ऊब देणारे, शेवटी पदराच्या सावलीत प्रेमाने आम्हाला जवळ घेऊन मायेची ऊब देणारे, तेच आमचे आईवडील, तेच आमचे आईवडील. तीच आई आमची माऊली, तीच आई आमची माऊली. तोच बाप आमचा देव. जिथे गेलो तेथे आम्ही बांधले त्यांच्या नावाचे देवालय, जिथे गेलो तेथे आम्ही बांधले त्यांच्या नावाचे देवालय. तेच आमचे तीर्थस्थान, तेच आमचे तीर्थस्थान. आम्ही कधीच दगडाला देव मानले नाही, आम्ही कधीच दगडाला देव मानले नाही. जीवनात त्यांनाच आम्ही नमस्कार करत होतो, कारण तेथेच आम्ही जीवनाचे चमत्कार पाहिले होते, कारण तेथेच आम्ही जीवनाचे चमत्कार पाहिले होते. जेव्हा मनातले शब्द ओठावर येतात, जेव्हा मनातले शब्द ओठावर येतात, तेव्हा आम्ही अभिमानाने म्हणतो, तेच आमचे आईवडील, तेच आमचे आईवडील. आता बालपण सरलं, आता बालपण सरलं, झालो आम्ही वयाने मोठे, झालो आम्ही वयाने मोठे. बाशिंग बांधून लग्न मंडपात उभे राहिलो, बाशिंग बांधून लग्न मंडपात उभे राहिलो. नकळत आईवडिलांचा हात सोडून धरला बायकोचा हात, नकळत आईवडिलांचा हात सोडून धरला बायकोचा हात. परंतु बायकोचा बैल म्हणून जगणं, परंतु बायकोचा बैल म्हणून जगणं व आईवडिलांना म्हातारपणी एकाकी सोडून, आईवडिलांना म्हातारपणी एकाकी सोडून दुःखाचा हंबरडा फोडायला लावणं, हे नवीन पिढीला कसं बरं जमतं. हे जगातील एकमेव नवलच म्हणावं लागेल, हे जगातील एकमेव नवलच म्हणावं लागेल. बायकोबरोबर कामानिमित्त मी परदेशात गेलो, त्या जादुई नगरीत मी स्वतःला हरवून बसलो. बायकोबरोबर कामानिमित्त मी परदेशात गेलो आणि त्या जादुई नगरीत मी स्वतःला हरवून बसलो. वडील गेले त्याचे दुःख झाले, वडील गेले त्याचे दुःख झाले. अंगावर ऊन घेऊन जीवनात सावलीप्रमाणे उभे राहिलेले, अंगावर ऊन घेऊन जीवनात सावलीप्रमाणे उभे राहिलेले माझ्या वडिलांच्या अंत्यसंस्काराला मी मात्र पोहोचू शकलो नाही. ज्या वडिलांचा चेहरा पाहिल्याशिवाय मी रात्री झोपायचो नाही, ज्या वडिलांचा चेहरा पाहिल्याशिवाय मी रात्री झोपायचो नाही, त्या पूज्य वडिलांचा चेहरा, त्या पूज्य वडिलांचा चेहरा काळाच्या पडद्याआड जात असताना मी पाहू शकलो नाही. ह्याशिवाय मोठा दुर्दैवी मुलगा कुणी ह्या भूतलावर असू शकतो काय. अनेक महिन्यांनी मी आईला फोन केला, अनेक महिन्यांनी मी आईला फोन केला. तेव्हा कळाले की काही महिने अगोदरच आई वडिलांना भेटायला गेली होती. मी ओक्साबोक्सी रडू लागलो, मी ओक्साबोक्सी रडू लागलो. परंतु मला जवळ घेऊन माझे अश्रू पुसणारा, परंतु मला जवळ घेऊन माझे अश्रू पुसणारा मायेचा पदर मी हरवून बसलो होतो. आई वडिलांचा शोध घेण्यासाठी मी परदेशात अनेक तीर्थस्थानाला भेटी दिल्या, आई वडिलांचा शोध घेण्यासाठी मी परदेशात अनेक तीर्थस्थानाला भेटी दिल्या.
परंतु त्या दगडात मला काही देव सापडला नाही. परंतु त्या दगडात मला काही देव सापडला नाही व जीवनात चमत्कारही झाला नाही. 4 चाकी आलिशान गाडीत मी परदेशात फिरतो. 4 चाकी आलिशान गाडीत मी परदेशात फिरतो. परंतु प्रत्येक क्षणाला आभास होतो. परंतु प्रत्येक क्षणाला आभास होतो ती आलिशान गाडी म्हणजे स्मशानभूमीकडे घेऊन जाणारे, माझ्या त्रिडीला हात लावणारे जणू काय 4 माणसंच. ती आलिशान गाडी म्हणजे स्मशानभूमीकडे घेऊन जाणारे, माझ्या तिरडीला हात लावणारे जणू काही 4 माणसेच. त्या आलिशान गाडीत मी जळतोय. त्या आलिशान गाडीत मी जळतोय, मी होरपळतोय. हे मात्र जगाला कळणार नाही. हे मात्र जगाला कळणार नाही. कारण गुन्हा माझा आहे. पश्चाताप मलाच करावा लागेल. कारण गुन्हा माझा आहे. पश्चाताप मलाच करावा लागेल.